कसा बनवायचा ते. त्याला कॉईन पाऊच म्हणतात बरेच जण, किंवा खणाची पर्स, छोटासा पाऊच, असे बरेचसे नाव आहेत. तर खूप सोपं आहे, खूप इझी आहे. सुंदर सुंदर असे कलर घेऊ शकता तुम्ही. मी खणाचे कलर वापरले, तुम्ही कुठलेही मटेरियल वापरू शकता. चला मग सुरुवात करूया. तर या पद्धतीने आपल्याला छान त्रिकोणी आकारात बनवायचा असतो हा कॉईन पाऊच. आणि वरती छोटीशी लेस पण लावायची असते. ते आपण किचन म्हणून पण वापरू शकतो, गाडीला किचन म्हणून पण वापरतात बरेच जण. तर आता या ठिकाणी बघा, अस्तर घेतलंय बॅगचं, त्याच्यावर मी पेपर कॅनव्हास घेतलं आणि वरती कापड घेतलेलं आहे. कुठल्याही कलरचं तुम्ही घेऊ शकता. मेजरमेंट आहे, आडवं तुम्हाला 6.5 घ्यायचं आहे आणि उभं तुम्हाला 6 इंच घ्यायचं आहे. म्हणजे त्याची विड्थ आहे आपली 6.5 आणि त्याची हाईट आहे 6. याचप्रमाणे 2 पीस आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सेम 2 कापड, 2 पेपर कॅनव्हासचे तुकडे आणि 2 आतले अस्तर, म्हणजेच बॅगचं कापड. तर या पद्धतीने आपल्याला एकावर एक जोडून घ्यायचे आहे. त्यांना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. उभी आणि आडवी अशी चौकोनी आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर बाजू साईडला जे काही कापड उरलं असेल ते आपण कट करून घेणार आहोत. आणि या ठिकाणी छोटासा पीस मी चेनचा घेतलेला आहे. आडव्या साईडला ज्या ठिकाणी 6.5 माप आहे आपलं, त्या ठिकाणी आपल्याला चेन उलटी लावून घ्यायची आहे. उलटी लावून घेतल्यानंतर तिला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण दाब शिलाई मारून घेऊया. त्यानंतर काय करायचं आहे, दुसरा जो पीस आपण जोडून ठेवलेला आहे त्यालाही आडव्या साईडने आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. चेन कशी लावायची, तर ऑलरेडी आपण एका पीसला चेन लावलेलीच आहे, तीच फक्त आपल्याला तो पीस उलटा करून आपल्याला याच्यावर ठेवायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी असं जोडून घेणार आहे. यालाही आपण दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रनर घालूया. तर या ठिकाणी बघा, छोटासा पाऊच आहे, त्यामुळे तुम्हाला 5 नंबरची चेन आणि 5 नंबरचा रनरच हवा आहे. 8 नंबरच्या चेनची गरज नाही आहे. ती 5 नंबर चेन ही पुष्कळ आहे आपल्यासाठी. छान असं रनर मी आता घालून घेतलेला आहे. आणि रनर घालून घेतल्यानंतर कुठल्याही लेसचा छोटासा तुकडा घेऊ शकता. थोडीशी शाईनवाली लेस घ्या, म्हणजे छान दिसेल. माझ्याकडे गोल्डन अशी चपटी लेस होती, ती मी इथे जोडून घेणार आहे. तर वरच्या साईडला आपल्याला ती कॉईन पाऊच पकडण्यासाठी आपल्याला काहीतरी होल्डर हवा, म्हणून मग तेच लेस लावून घ्यायची आणि छान पण दिसतं. ते लेस लावून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, ज्या ठिकाणून आपण लेस लावलेली आहे त्याच साईडने बरोबर आपल्याला आधी काय करायची आहे, उभी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जोडायचं आहे त्या पाऊचला. ते जोडून झाल्यानंतर उभी एक मारायची आणि नंतर शेवटी जी बॉटम साईड आहे ती आधी मारून घ्यायची. बॉटम साईड मारून राहिलेलं कापड आणि दोरे कट करून घ्यायचे आहेत. आणि जी आपल्याला उरलेली साईड जी आपल्याला बंद करायची, ती सरळ उभी न बंद करता आपल्याला या पद्धतीने त्याला फोल्ड करायचं आहे आणि अशी आडवी शिलाई मारायची आहे. ज्यावेळेला तुम्ही शिलाई मारता त्यावेळेला लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी तुमची चैन येते ना, तिथे 2 ते 3 अशा मागे पुढे शिलाई करत जा. त्याच्याने काय होतं की आपली चैन कधीच निघत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की रनर निघून जातो त्या शिलाईमधून, कारण ती एकच सिंगल शिलाई असते. 3-4 वेळा पुढे मागे केले ना की रनर आणि चैन छान टिकून राहते. झालं आपला छान असा मस्तपैकी आपला कॉईन पाऊच तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त कॉईन पाऊच किंवा समोसा पाऊच किंवा खणाचा छोटासा पाऊच हा मस्त असा तयार झालेला आहे. ट्रायंगल शेप पण आलेला आहे. त्याला सरळ करून घ्यायचा आणि बघू शकता, हार्डली 3 ते 4 मिनटाची गोष्ट आहे. 3 ते 4 मिनटामध्ये असे सुंदर पाऊच वेगवेगळे तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे मिळत राहतील. अशाच पद्धतीने मी नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.